आत्तापर्यंत आपण पाठाची उत्तरं किंवा उत्तरावरून प्रश्नांची उत्तरं लिहित आलेलो आहोत, पण नेमक्या पद्धतीने ती कशी लिहायची ते आज आपण पाहणार आहोत. तर मी त्यासाठी तुम्हाला एक उतारा देते, तो दोघांमध्ये वाचायचे. माझे नाव सौ सुप्रिया निलेश कोळपे. मी रॉयल रोजेस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता 6वीची वर्ग शिक्षिका असून त्या वर्गाला मी मराठी हा विषय शिकवते. आजच्या पाठात मुले प्रश्नाच्या उत्तराशी संबंधित मुद्दे उतारामध्ये शोधतात आणि त्या मुद्द्यांची मदत घेऊन उत्तर स्वतःच्या शब्दामध्ये लिहितात. झालंय वाचून सगळ्यांचा उतारा? या उतारामध्ये एक कासव आहे जे की सुधाकर काकांनी पुण्याहून आणले आहे. येताना त्यांनी रुमालातून बांधून जपून काहीतरी आणलं होतं. ते आधी सगळ्यांना वाटलं की हे तर दगड आहे, पण जरा वेळाने तो दगड चालायला लागला आणि मग सगळ्यांना कळालं की हे तर कासवाचं पिल्लू. जो उतारा वाचला ना त्याच्यावर आपण एक प्रश्न बघणार आहोत. तर मी बोर्डवर तो प्रश्न चिटकवलेला आहे. तर कोण वाचेल तो प्रश्न? या गोष्टीला हलणारा दगड असे नाव का दिले आहे? सगळ्यांनी मुद्दे लिहिलेत का? तर मग आपण फळ्यावर ते घेऊयात एकेकाचे. हां, कोण सांगेल मला आता? कारण ह्या गोष्टीमधल्या कासवाचे कवच अगदी दगडासारखे दिसत होते. आणखीन दुसरं कोण सांगेल? सगळ्यांना वाटले की हा दगड आहे. आणखीन? कासवनी त्याचे तोंड व पाय आत घेतले होते कवचच्या, म्हणून सगळ्यांना वाटले की ते दगड आहे. आणखीन वेगळं? राज? कारण त्याचे कवच कलर दगडासारखे होते आणि मजबूत होते. इथं आलेला आहे तो मुद्दा. हात पाय कवचाच्या आत घेतले, कवच दगडासारखे होते. बघा, आत्तापर्यंत बरेच मुद्दे सेम वाटतात आहे का नाही, दगडासारखं किंवा काय. हे नंतर घडलेले, पण सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस काकांनी रुमालातून काहीतरी बांधून आणलं होतं त्यावेळी काय घडलेले, त्या मुलांनी काय केलेलं आहे बरं? परत 1 मिनिट वाचा बरं तिथलं वरचं पॅरेग्राफ. परत 1 मिनिट वाचून बघा. मुलांनी विचारलं की यात काय आहे. हो, मुलांनी विचारलं यात काय आहे, पण मुलांनी काय केलं त्यावेळेस ते हातात घेतल्यानंतर? मुलांनी विचारलं की काका यात तुम्ही काय आणलं आहे? काका म्हणाले की यात गंमत आहे एक. सुरुवातीला मी मुलांना एक उतारा वाचायला दिला आणि त्यानंतर त्यावर आधारित एक प्रश्न विचारला. प्रश्नाच्या उत्तराशी संबंधित असलेले मुद्दे मी त्या उतारामध्ये मुलांना आधी शोधायला सांगितले आणि त्यानंतर त्या मुद्द्यांमधले कोणते मुद्दे उत्तराशी संबंधित आहेत आणि कोणते उत्तराशी संबंधित नाहीत हे त्या मुलांच्या मी लक्षात आणून दिले. तो दगड थोड्या वेळाने चालायला लागला. कुठं होता पण तो दगड? हातात होता. हातात होता. काकांनी कशात आणला होता? रुमालाला. हा, म्हणजे तो कुठला दगड हलू लागला? बघा, काकांनी गंमत म्हणून रुमाल दिलाय, रुमालातला दगड हलू लागला आणि मग नंतर हे सगळं घडलेलं आहे. नंतर कळलंय की तो हलतंय म्हणजे काय, कासव आहे वगैरे. बरोबर? मग आपल्याला हे सगळे मुद्दे मिळालेले आहेत. मग आता ह्याच मुद्द्यांचा वापर करून आपल्याला आपलं छान असं उत्तर आपल्या शब्दामध्ये तयार करायचे. तर बघा, हे तोंड पाय कवचाच्या आत घेतले आहे का, हे सगळं कधी घडले? हे सगळे नंतर घडले. तो पार दगड हलू लागलाय, मग त्यावेळी कळले कासव आणि त्यानंतर कळले की त्याने त्याचे कवच दगडासारखे. हे पण आवश्यक आहे का त्याच्यासाठी? दगड आहे असं वाटलं, आहे त्याच्यामध्ये आहे, बरोबर आहे. काकांनी मुलाला रुमाल हातात दिला त्यावेळेस नेमकं पहिल्यांदा काय वाटलं? मुलांना वाटलं की हे दगड आहे. उत्तर लिहिताना हे असे मुद्दे लिहिणार आहात का? मुद्द्यांचं आपल्याला काय बनवावं लागेल? पण डायरेक्ट उत्तर मोठं पॅसेज कसं तयार होणार आहे? मुद्द्यांना वाक्य तयार करून आपल्याला मुद्द्यांना वाक्यात तयार करायचे. बरं, नुसतं वाक्यात तयार करायचं मुद्द्यांना, हे पण बरोबर आहे. पण अजून एक गोष्ट की क्रमाने आधी काय घडले, नंतर काय घडले, त्याच्यानंतर काय घडले. आता डायरेक्ट असं सांगितलं की दगड हलू लागला ते कासव होतं, नाही चालेल का असं सुरुवातीचं वाक्य? मग पहिलं वाक्य काय येणार? पुण्यामधून सुधीर काका आले होते. सुधीर काकांनी एका रुमालामध्ये एक दगड आणलेला होता. आपण एक वाक्य घेत जाऊ, एकदम सगळं उत्तर नाही घ्यायचं. की सगळ्यात पहिल्यांदा काय केलेले, तो मुलगा आहे ना म्हणतो फुस. आले का हे उत्तर? एवढे मुद्दे आलेत ते बरोबर आहेत का? पण ती वाक्य अशीच्या अशी लिहून चालणार आहेत का उत्तरासाठी? मग अशी जोडायची ती वाक्य. काकांनी रुमालात बांधून काहीतरी आणले आणि
मुलाकडे रुमाल दिला आणि मग ते म्हणले ह्यात एक गंमत आहे. आणि पण येईल, पण नंतर पण येईल. उत्तराशी संबंधित जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांपासून सुसंगत अशी वाक्य बनवताना विद्यार्थ्यांना मदत केली. मग त्यासाठी काही समानार्थी शब्द, काही वाक्यप्रचार यांची भर घातली. त्यानंतर प्रश्नातील काही भाग उत्तराला जोडणे आवश्यक आहे का ते पाहिलं आणि ते जोडलं आणि उत्तर तयार केले. मग संबंधित मुद्द्यांची सुसंगत अशी वाक्य तयार केली. पण ही वाक्य तयार करत असताना ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी समानार्थी शब्द, वाक्यप्रचार यांची भर घातली. मुद्द्यांचा उपयोग करून जसं उत्तर लिहिले आपण आता तसंच करायचं. फक्त उत्तर शेवटी लिहिल्यानंतर जे शब्द तुम्ही वाक्य जोडायला वापरणार आहात, जसं मग अशी वापरलेत पण, म्हणून किंवा प्रश्नातला अर्धा भाग घेतले, तर त्याखाली तुम्ही फक्त काय करायचं, उत्तर लिहिल्यानंतर अंडरलाईन करायची. बंधुकाकांनी कुलपाचा हा मोठा शोक. 2 दिवस बंधुकाकांना कुलपांचा शोक होता. बंधुकाकांची कुलपांची किल्ली हरवली. मग काय केलं त्याच्या पुढं? मिळाली का चावी? मग पुढं काय केलं? कुलूप लोहारेकडून काढावे असे वाटले त्यांना. हां, पण काढलं का? नाही. म्हणजेच काय? ती दुर्घटना त्यांची. हां, दुर्घटच वाटत होतं. दुर्घट म्हणजे काय तर वाईट वाटत होतं. कुलूप हां धरला. बायकोपेक्षा चांगला शब्द अजून वेगळा कुठला येईल? काय अजून सिमिलर वर्ड काय? बायकोला अजून काय शब्द आहे? पत्नी आहे का? तो लिहा. बायको लिहिणार असेल तर य काढा.